नमस्कार. आपण आज हनुमंतरायाविषयी त्यांच्या असलेल्या स्तोत्र मंत्राचा जो काही आपल्यावर होणारा प्रभाव आहे आणि त्याच्यातली जी काही एक दिव्य शक्ती, एक गोपनीय रहस्य जे आहे ते आज मी आपल्यासमोर ठेवणार आहे. मागच्या वेळेला रामरक्षा स्तोत्राविषयी मी बोलत असताना ते स्तोत्र कसं म्हणावं, ते करत असताना नेमकी कोणती कृती करावी याविषयीचा अनुभव अनेक साधकांनी त्या ठिकाणी घेतला. त्याच अनुषंगाने मारुती स्तोत्र असेल, हनुमान चालिसा असेल, आपण ही जी स्तोत्र म्हणतो याचा नेमका प्रयोग कसा करावा जेणेकरून आपल्याला जी अपेक्षित ऊर्जा आहे ती त्याच्यातून प्राप्त होईल. पण हा प्रयोग सांगण्यापूर्वी थोडी आपल्याला याची पार्श्वभूमी समजून घेणं अगत्याचं आहे. म्हणून थोडी भूमिका याची जर आपण लक्षात घेतली तर हा प्रयोग करत असताना त्याच्यातला मतितार्थही आपल्या लक्षात येईल. तर परिस्थिती अशी आहे की रामजन्माची, राम अवताराची कथा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की जो पुत्र कामेष्टी यज्ञ झाला त्याच्यातून अग्निनारायणाने जे काही पायस दिलं आणि तो पायसाचा प्रसाद राण्यांना म्हणजेच काही सुमित्रा आणि कौसल्या मातेंना प्राप्त झाल्याच्या नंतर मग राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांचा अवतार जन्म आपल्याला त्या ठिकाणी कथेच्या अनुषंगाने पाहायला मिळतो. पण त्याच्यात एक आणखीन गोष्ट अशी आहे की हा प्रसाद जो प्राप्त झाला त्याच्यातला कैकेयीच्या वाटेला आलेला जो पायस होता तो पिंड घारीने झडपिला असं वर्णन पुराणामध्ये आलेलं आहे की एक घार त्याच्यातला तो भाग घेऊन आकाशात उडून गेले आणि तिच्या तोंडात असलेला तो पायस किंवा पिंड तो ज्यावेळेला खाली पडला तो अंजनी मातेला मिळाला. तो तिने ग्रहण केला आणि इथे हनुमंताच्या अवताराची कथा सांगितली जाते. या कथेला जर डोळ्यासमोर ठेवलं तर हेच लक्षात येते की ज्या प्रसादाच्या किंवा ज्या पायसाच्या माध्यमातून हे अवतार झाले त्याचाच एक भाग हनुमंतराय आहे. मग असे हे जे दोन भाग आपल्याला पाहायला मिळतात याचा जर तात्विक दृष्टीने विचार केला तर राम या शब्दामध्ये, या नामामध्ये, रा अक्षरामध्ये जिथे अग्नी अर्थात सूर्यबीज आहे तिथे म अक्षरामध्ये चंद्रबीज आहे. आणि म्हणून राम हे सूर्य आणि चंद्र किंवा योगशास्त्राप्रमाणे इडा आणि पिंगला अशा दोन्ही नाड्यांना हे त्या ठिकाणी दर्शवत असतात. याच अनुषंगाने जर विचार केला तर आता सूर्य किंवा अग्नी, तेज म्हणून जिथे आपण राम या अवताराला मानलं तिथे वायुनंदन, वायुसूत म्हणून हनुमंतराय या ठिकाणी ते प्रतिनिधित्व करतात. या हनुमंताच्या ठिकाणी मन किंवा आपण प्राण या दोघांची धारणा त्या ठिकाणी केली पाहिजे. ती याच्यासाठी की जिथे प्राण जातो तिथे मन जाते, जिथे मन जाते तिथे प्राण जातो, असं त्यांचं दोघांचं सख्यत्व आहे. आणि याच दृष्टिकोनातून हनुमंतरायाच्या चरित्राचा विचार या ठिकाणी केला गेला पाहिजे. मग असे हे हनुमंतराय एका ठिकाणी मनाचं, प्राणाचं प्रतिनिधित्व करताय, तिथे प्रभू रामचंद्र हे बुद्धीचं, तेजाचं प्रतिनिधित्व करत आहे. आणि आपल्याला आज आपण वर्तमान स्थितीमध्ये जे पाहतो मनावर आणि बुद्धीवर येणारा जो ताणतणाव आहे आणि त्याच्यातून आपल्याला जी शांती अभिप्रेत अपेक्षित आहे ती मिळावी या दृष्टिकोनातून या स्तोत्रांचा विचार आपण नक्की केला पाहिजे. म्हणून रामरक्षा स्तोत्रामध्ये ज्याप्रमाणे मी सांगितलं होतं, जे विधी प्रयोग सांगितले होते, तसाच या हनुमंतरायाच्या मारुती स्तोत्र असेल, हनुमान चालिसा असेल, या संदर्भामध्ये जर विचार केला तर ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जिथे प्रभू रामचंद्राचा अवतार हा 9वी तिथीचा आहे तिथे हनुमंतरायाचा पौर्णिमा आहे. आणि पौर्णिमा ही तिथी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची ठरते. ती याच्यासाठी ठरते
की जसा पौर्णिमेच्या चंद्राचा समुद्र असेल किंवा संपूर्ण प्रकृतीवर एक प्रकारचा जो प्रभाव त्या ठिकाणी होत असतो, परिणाम होत असतो, त्याच्यामुळे समुद्राला भरती ओहोटी येते, हे जसा आहे तसाच तुम्ही जर विचार केला तर आपल्या मनाच्या अप अँड डाऊन, उतार चढावाच्या स्थितीवर सुद्धा याच चंद्राचा, पौर्णिमेचा एक परिणाम होत असतो. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपला प्राण, आपलं मन, आपलं स्वास्थ्य हे निरोगी आणि ठीक राहावं, याही दृष्टिकोनातून जर आपण विचार करत असाल, साधक म्हणून तर उपयुक्त आहेच आहे. एरवी आपण जे रोज मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा म्हणतो ती भक्ती किंवा उपासनेच्या रूपाने त्याच्याकडे पहा. पण पौर्णिमेच्या दिवशी जर आपण महिन्यातून एक वेळेला येणारी पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी चंद्राच्या प्रामुख्याने आपण या ठिकाणी साधनेसाठी किंवा प्रयोगासाठी ग्राह्य धराव्यात. या पौर्णिमेच्या दिवशी आपण आपला मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा किंवा जो कोणी आपण मारुतीचा मंत्र म्हणत असाल, मनोजवम मारुती तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरिथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये, तर हा मंत्र असेल, स्तोत्र असेल, जे काही तुम्ही म्हणता आहेत ते हे म्हणत असताना आपण रुईचे, अर्काचे यावेळेला फुलं आणि तेही दोन आपल्याजवळ हातामध्ये धरायचे आहे. आपला श्वास शांत, स्थिर आणि या पद्धतीने कोणतीही घाईगर्दी न करता, केवळ नुसतं स्तोत्र पूर्ण करायचं आहे म्हणून असं न करता हे स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. हे स्तोत्र म्हणत असताना खाली आसन टाकून किंवा आपल्याला खाली बसवत नसेल शारीरिक दृष्टिकोनातून तरीसुद्धा सोफा असेल, पलंग असेल, खुर्ची असेल त्याच्यावर आपलं आसन घालून मग त्या ठिकाणी बसा. आणि याची जी वेळ आहे साधारण ती वेळ संध्याकाळी आपण जे दिवे लावण्याची जी वेळ असते, दिवाबत्तीची आपण जी म्हणतो, साधारण त्या वेळेला आपण हा प्रयोग करायचा आहे. आणि ही दोघंही फुलं हातामध्ये धरून आणि त्या ठिकाणी आपण हे स्तोत्र म्हणा. संध्याकाळच्या वेळेला शक्य नसेल तर ज्यावेळेला आपण देवपूजा करतो सकाळी त्यावेळेलाही केलं तरी चालेल. या दोन्ही वेळ, एक तर सकाळची किंवा संध्याकाळची, पण हा मुहूर्त खूप सकाळी म्हणजे 8-9 वाजले आहे, खूप उशीर झाला आहे असं नको. सकाळ म्हणजे दिवस उगवतो तसा सूर्य उदयाची वेळ किंवा सूर्यास्ताची वेळ, या दोन प्रमुख वेळा आहेत. या प्रमुख वेळेमध्ये आपण अशा मी सांगितलं याप्रमाणे 2 फुलं रुईची हातामध्ये धरायची आहे आणि ती फुलं घेऊन मग तुम्ही जे काही स्तोत्र म्हणत असाल ते स्तोत्र त्या ठिकाणी म्हणायचं आहे. स्तोत्र पूर्ण म्हणून झाल्याच्या नंतर आपल्या जवळपास परिसरात जर कुठे हनुमंतरायाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आणि मारुतीच्या उजव्या पायावर एक आणि डाव्या पायावर एक असं हे फूल वाहायचं आहे. आपल्याला शक्य असेल तर आपण 11 प्रदक्षिणा करा. आपल्याला शक्य असेल तर प्रदक्षिणा करता करता आणि पाठ असेल तर त्या स्तोत्राचा पुनरुच्चार तुम्ही त्या ठिकाणी करा आणि ते पुष्प त्या ठिकाणी अर्पण करा. याच्याने काय होणार आहे की पौर्णिमा आणि अमावस्या या तिथीला चंद्राच्या दृष्टिकोनातून उदित असलेली शक्ती आणि जी वातावरणामध्ये, प्रकृतीमध्ये उदित असलेलं जे काही शक्ती स्वरूप असते ते या ठिकाणी फार उपयुक्त ठरते. जसा रामासाठी सूर्य तसा हनुमंतरायासाठी चंद्र ही उपासना मी या ठिकाणी सांगितली. याच्याने मन आणि बुद्धी या दोन्हीचाही त्या ठिकाणी आपल्याला खूप मोठा लाभ होणार आहे. मनोजवम मारुती तुल्य वेगम बुद्धिमताम वरिष्ठम, त्या ठिकाणी बुद्धिमत्तेचाही, बलही, बुद्धीही, मनाचंही या सगळ्याचं संतुलन या माध्यमातून होणार आहे. मी पुन्हा एकदा मात्र आपल्याला अवश्य सांगेन की हे प्रयोग करत असताना एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने लक्षात ठेवायचीच आहे की हे अंधश्रद्धा म्हणून किंवा
काहीतरी उपाय सांगितला म्हणून याच्याकडे न बघता आपण फक्त एवढंच बघत आहे की कर्म हे मला करावंच लागणार आहे, त्याच्यापासून माझी सुटका नाही आहे. पण ते करत असताना जसं आपल्याला व्यवहारात सुद्धा कोणाचा तरी एक सपोर्ट माझ्यासोबत कोणीतरी आहे, माझी आई आहे, वडील आहे, बहीण भाऊ माझ्या पाठीशी आहे, या आधाराने जसं आपण ते कार्य सहज करून जातो तसं ही ईश शक्ती माझ्या पाठीशी आहे, ते आत्मबल माझ्याजवळ आहे, तो करण्याचा एक कॉन्फिडन्स मला याच्यातून प्राप्त होतो. या सगळ्या गोष्टीला डोळसपणे घेऊन आणि आपल्याला उभं राहून आपलं कार्य करायचं आहे. आणि या दृष्टिकोनातून हनुमंतरायाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला सीता शोधायला निघाले आणि समुद्र लांघनाची वेळ आली त्यावेळेला हनुमंतरायाच्या केलेल्या स्तुतीमुळे रामरसायन तुमरे पासा सदा रोह रघुपती के दासा, आणि त्याच्यामुळे त्यांनाच त्यांच्याच आतमध्ये असलेल्या शक्ती स्वरूपाची जाणीव होऊन आणि अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे वगैरे हे जे सगळं काही वर्णन आलेलं आहे, तो त्याचप्रमाणे माझ्याच आतमध्ये असलेली माझीच आत्मशक्ती ही व्यक्त व्हावी आणि मी त्याच्या जसं दिव्यावरून दिवा लावावा तसं याच्यातून माझ्या आतमध्ये असलेल्या शक्तीचं प्रागट्य व्हावं आणि मी कार्याला लागावं, जेणेकरून मी निराशतेच्या गर्तेत सापडणार नाही, मला यश मिळत नाही, माझं कसं होईल वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी नकारात्मक थॉट्स जे आहेत ते निघून जातील आणि मी हे सगळं करू शकतो, ही सकारात्मकता माझ्यामध्ये येईल आणि त्याच्यातून आपल्याला निश्चितच यश मिळेल. म्हणून मारुतीच्या संदर्भामध्ये मी बघतो काही लोक तिथे उडीद वाहतात, मीठ वाहतात किंवा अनेक प्रकारच्या ह्या गोष्टी वाहतात. त्याच्यातून हीच गोष्ट त्यांना अभिप्रेत असते की माझं कार्य हनुमंतरायाच्या कृपेने सिद्धीत जावं. मी पुन्हा तेच म्हणेल की प्रयोग असतात, पण त्या प्रयोगाच्या माध्यमातून ऊर्जा मिळून ते कार्य करण्यासाठी मी तयार व्हावं, ही त्याच्यातली खूप मोठी भूमिका आहे. आणि अशी शक्ती हनुमंतराय आपल्या सर्वांना प्रदान करो अशी प्रार्थना करून इथे थांबतो. जय श्रीनाथ.